धनलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। मध्य रेल्वे मार्गावरील दिवा स्थानकात उडालेल्या गोंधळानंतर आता संपूर्ण वेळापत्रक कोलमडलंय, त्यामुळे प्रवाशांचे हाल झाले। वैभववाडी स्थानकात काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊयात आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांच्याकडून। कोकण रेल्वे मार्गावर पनवेल कळंबोलीच्या दरम्यान शनिवारी जो अपघात झाला त्याच्यामुळे जे कोकण रेल्वेचं वेळापत्रक आहे कोलमडलेलं आहे। आपण पाहू शकता की मी आता आहे वैभववाडी रेल्वे स्थानकावरती आहे आणि या रेल्वे स्थानकावर सकाळपासून ज्या सुटणाऱ्या ज्या गाड्या आहेत ती पहिली जाणारी दिवा पॅसेंजर गाडी आहे ती आता थेट 12:30 वाजता वैभववाडी रेल्वे स्थानकावर आलेली आहे आणि गेले अर्धा तास ही गाडी या स्थानकावर उभी आहे। अशाच सर्व गाड्या आहेत त्या प्रत्येक स्थानकावरती अडकून राहिलेल्या आहेत, कारण पुढे जो मार्ग रेल्वे त्यामुळे हे सर्व गाड्यांची जो रूट आहे तो गती आहे ती मंदावलेली आहे। प्रत्येक रेल्वे स्थानकात या गाड्या थांबवण्यात आलेल्या आहे। सकाळी 10:30 वाजता येणारी दिवा सावंतवाडी पॅसेंजर गाडी आहे ती वैभववाडी रेल्वे स्थानकात थांबण्यात आलेली आहे, पाहायला बघायला मिळत आहे। तर मी आता जिथे आहे तो वैभववाडी रेल्वे स्थानकात आहे। आपण रेल्वे स्थानकात हे बघू शकता की इथे जी दिवा पॅसेंजर आहे ती सावंतवाडीहून मुंबईला दिव्याकडे जाणारी आहे ती गेल्या अर्ध्या तासापासून थांबवण्यात आलेली आहे। याच प्रकारे ज्या मुंबईकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकठिकाणी रेल्वे स्थानकात थांबवण्यात आलेल्या आहेत। आपल्या प्रवाशांना महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी ज्या मी आता आपल्याला देत आहे की ज्या मुंबईहून कोकण रेल्वे मार्गावरून मुंबईकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, ज्या वैभववाडी रेल्वे स्थानकात थांबणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या तुतारी, कोकण एक्सप्रेस तसेच गणपती स्पेशल आहे जी आज सुटणाऱ्या गाड्या होत्या त्या रेल्वेने कॅन्सल केलेल्या आहेत आणि ज्या सकाळच्या ज्या गाड्या सुटलेल्या आहेत त्यामध्ये दिवा पॅसेंजर होती, मांडवी एक्सप्रेस होती, ती गाडी सोडण्यात आलेली आहे। मात्र त्याची जी गती आहे ती मंदावलेली आहे। त्या गाड्या ज्या आहेत त्या अगदी उशिराने धावत आहेत व जी दिवा पॅसेंजर गाडी सकाळी 10:30 वाजता वैभववाडी रेल्वे स्थानकात येते ती आज दुपारी 12:30 वाजता आलेली आहे आणि तिला जवळजवळ 1-1.5 तासाचा इथे थांबा दिलेला आहे। त्याचबरोबर ज्या इतर गाड्या आहेत त्या ठिकठिकाणी रेल्वे स्थानकात थांबलेल्या आहेत। आपल्यासोबत काही रेल्वे प्रवासी देखील आहेत। काय सांगाल दादा, कुठे चाललात आणि कुठच्या गाडीने जाणार होता? ह्याच गाडीने जाणार होतो पण खूप उशीर झाला आणि खाण्यापिण्याचे पण हे सगळं जे गाडी देतं ते आता 4 कोस लांब येऊन आम्हाला घ्यावं लागतं। तुम्ही कुठून निघाला होता? किती वाजता निघाला होता? किती वाजता गाडीत बसला होता? गणकवलीला 15-20-25 मिनटं लेट झाली, तिथून इथे आता येईपर्यंत ही हालत आहे। काय रेल्वे कडून तुम्हाला सूचना देण्यात आलेल्या आहे केव्हा गाडी पोहोचेल, कसा पुढील प्रवास असणार? आता माझे नातेवाईक आहेत ते तिकडे काल संध्याकाळी 4 वाजता निघालेली गणपती स्पेशल गाडीला ते अजून खेडला अडकले। काल सकाळची मांडवी पकडलेली गाडी पनवेलला आहे, पनवेलच्या अगोदर आहे, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही आता किती वाजता पोहोचेल आणि काय पोहोचेल। ठीक, ओके। हे होते रेल्वे प्रवासी की ज्याने सांगितलं की आपण सकाळी कणकवली रेल्वे स्थानकात बसलो आहे आणि नेमकी आता गाडी केव्हा पोहोचेल ती काही रेल्वे महामंडळाकडून सांगण्यात आलेलं नाही। त्यामुळे जे काही गाडीमध्ये खाण्यासाठी लागणारे जे काही पदार्थ असतील ते त्या प्रवाशांकडून घेतले जातात। ते आपण पाहू शकता की आता ही रेल्वे स्थानकात आहे। रेल्वे स्थानकात ही रेल्वे प्रवाशांची बऱ्यापैकी गर्दी आहे। जे रेग्युलर गाड्याने मुंबईला प्रवास करणारे आहेत तसे प्रवासी या रेल्वे स्थानकात उपस्थित आहेत। काही प्रवाशांनी तर रेल्वेचं हे वेळापत्रक कोलमडल्यानंतर तिकीट कॅन्सल करून घरी जाण्याचाच मार्ग अवलंबलेला आहे, तर काही प्रवासी नाईलाजास्तव आता रेल्वेने प्रवास करणार आहेत। तर रेल्वेच्या आता वैभववाडी रेल्वे स्थानकाचे स्टेशन मास्तर आहेत त्यांच्याकडूनही प्रवाशांना वेळोवेळी सूचना देण्यात येत आहे की गाड्या उशिरा आहेत। त्याचबरोबर काही ज्या संध्याकाळच्या सुटणाऱ्या गाड्या होत्या त्या रद्द करण्यात आल्या त्याबाबतही माहिती देण्यात येत आहे। त्यामुळे प्रवाशांनी ज्या रेल्वे संध्याकाळच्या गाड्या सुटणार आहेत त्या कॅन्सलेशन झालेल्याची माहिती देखील रेल्वे बोर्डाकडून देण्यात येत आहे। आपल्यासोबत आणि काही रेल्वेचे प्रवासी आहेत। दादा, कुठे जाणार आहात आणि केव्हापासून तुम्ही इथे थांबलात? कुठून कुठपर्यंत निघालात? कणकवलीचा निघाला।
काय कशी व्यवस्था काय रेल्वे मंडळीकडून रेल्वे बोर्डाकडून करण्यात आलेली आहे काय? म्हणजे काही हेच नाही आहे रेल्वेमध्ये, म्हणजे बसायला पण गर्दी आहे ट्रेनमध्ये. आता रेल्वेचा अपघात झालेला काल होता पनवेल कळंबोलीच्या दरम्यान आणि रेल्वेचा हे वेळापत्रक कोलमडलेलं आहे. रेल्वे उशिराने धावतात. याबाबत काही रेल्वे प्रशासनाकडून तुम्हाला प्रवाशांसाठी काही सुविधा केलेल्या वगैरे आहेत का? सुविधा अशा काही काही लोकांना माहिती पण नाही आहे की रेल्वेचे हे झालं आहे ते. सुविधा ना काय केली आम्हाला आता समजलं. तिकीट जशी काढली ना तर आम्हाला सांगितलं की ट्रेन म्हणजे हे झालं पडलं किंवा तुम्ही कुठे जाणार आहात? किती वाजता? कुठे बसलात गाडीमध्ये? आम्ही इकडे जातो सर. तरी आम्ही 1 तास म्हणजे 9:30ला 10ला आलो आणि गावसुद्धा इथं खूप लांब आहे. मग आता तुम्ही निर्णय काय घेतला की घरी माघारी जायचं आहे की कसं मुंबईला? आता लांब होतं. कारण आमच्या गावातले काल गेले ना ते अजून पोहोचलो नाही. ह्या आपण रेल्वे प्रवाशांच्या प्रतिक्रिया बघितल्या आहेत की रेल्वेसाठी आलेले आहेत आणि त्यांना आत्ता म्हणजे रेल्वे स्थानकात आल्यानंतरच समजलं आहे की रेल्वेचे हे वेळापत्रक कोलमडलेलं आहे. त्यामुळे अनेकांचे हाल झालेले आहेत. काहींनी माघारी परत जाण्याचा निर्णय घेतला आहे, मात्र काहींना आता पर्याय नाही. या कोलमडलेल्या रेल्वेच्या वेळापत्रकानुसार तेही कसेबसे मुंबईत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.